इथे लावू शकतो आपण इथे एवढं, कारण हे पाणी कुठून जात नाही. त्यांचा मासे आहे ते इथे लावूया आपण. इथे जर तिथे नाही लावतो ना, तिथे पण लावू शकतो खाली. तो मोठा आहे ना तिकडं, खाली उठता खड्डा मोठा आहे ना तो. नको मग बाबा, इथं बरं आहे. तिथे नाहीतर इथे तिथून लावलं ना डायरेक्ट, इथं उभं राहायला पण भेटेल. हां तिथून लावलं ना इथे बसू. तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी सुयोग या चॅनलवर. आता आपण चाललेलो आहे, ते दादा सांगेल. सांग काय करायचं चाललं. आपण चाललो आता उतरणीचे मासे पकडण्यासाठी. ते कुठे जागा कशी आहे काय बघण्यासाठी चाललो आहोत आपण. बघूया मग आता, बघूया जागा आपण. आहेत ना. हो रे, पाणी नाही पण थोडा जरी पाऊस पडला पाहिजे तर ते होईल, तर काम होईल. नाही तर पाऊस नाही पडला तरी नाही होईल. 15 मिनिटं जरी पाऊस पडला ना तर आपलं काम होईल. चांगला पाऊस का पडला पाहिजे. पाणी कमी झाले त्यामुळे मासे नाहीत. पाणी कमी आहे, पाऊस पडला तर खडूळ पाणी येतं ना, आणि आपले मासे असे उतरत नाही पाणी भेटलं तर. आणि ऊन पण लागलाय, ऊन लागलं त्यामुळे पडणार येणार मासे. आता पूर्णच गेलाय, पूर्ण गेलाय तलाव. त्या दिवशी आम्ही रात्री बघितलं. पहिले इथे लावायचं या खांडीला, त्याच्या वरच्या. आहेत मासे आहेत रे. इथे गळवायला पण यायचे. कुठं? इथे गावामध्ये. तिथं मस्त वाटतंय ना, तिकडं मस्त वाटतंय. हां ते छान आहे इथे. तिथून पाणी आलं तर तिथे एवढी जागा भेटत नाही. कसं कप्पड आहे ना खातर, खाली स्वप्नेच्या घराच्या खाली तिथे आहेत 1-2 खांड. तर रोंगा आणला ना मासे मस्त बारीक बारीक सगळं शिकण्यात होते. आता आपण रोडच्या त्या साईडला जाऊ, त्या साईडला. इकडं बघून झाले तर इकडे जायचं. इकडून बघून आलो, इकडून. मासे मोठे पण आहेत. तर हा आहे व आहेत मासे या साईडला आहेत. तुला बोला ना या साईडला आहेत मासे. त्या दिवशी रात्रीच बघितले आम्ही. अरे कसले थांबलेले मासे मोठे पण आहेत आतमध्ये. घालवायचं मग घालवून काय घंटा आपल्याला मिळणार आहे. पाऊस पडला पाहिजे आता आपल्याला. मग उपसूया काय, आडूया हा इथं, आडूया काय हा, आडूया इथं. इथे अडवून काय आपण करणार एवढा पाणी. वरती पाणी चालू आहे ना. पाऊस पडला तर घाण जरा जातात. लावायचं कुठं आता काय. दा इथं इथं लावायला नाही ना. हा पाणी खड्डा होतो ना इथे खालती. लावू शकत आहे पाणी सोयचं. मोठा आला ना थोडा. हा मय मय अच्छा गावात. मासे आज लावायला होता तिच्या आईला, लक्षात नाही आलं. उतरणीचे मासे कशाला बोलतात, जे वाहत्या पाण्यातून, ते पण फोर्सनी वाहिलं पाहिजे पाणी. त्यातून जे मासे खाली उतरत जातात नदीच्या दिशेने, त्याला उतरणीचे मासे बोलतात. त्यासाठी 10 ते 15 मिनटं पाऊस जोरात पडणे खूप गरजेचे असते. कुठून रस्ता आहे जायला आहे कुठं. बारीक बारीक मासा बघ किती.
आपण कुठे लावायचं हिचं तरी ती खालची ती छान दिसते तिथे आता हां तिला लावायला जागा आपल्याला इथे लावला ना ते उभं राहायला जागा नाही ती आली सगळी मी इकडून येतो हां तिथे लावू शकतो आपण तिथे एवढं कारण हे पाणी कुठून जात नाही त्यांचा मासे आहे तिथे लावूया आपण तिथे तिथे नाही लावतो ना तिथे पण लावू शकतो खाली तो मोठा आहे ना तिकडं खाली उठता खड्डा मोठा आहे ना तो नको मग बाबा इथं बरं आहे तिथे नाहीतर इथे तिथून लावलं ना डायरेक्ट इथं उभं राहायला पण भेटेल हां तिथून लावलं ना इथं बसू पण शकतो उभा जागा आहे इथे दांडी अशी काठी म्हणजे टाकू टाकून काठी लावली बस तिथेच लावायचा तिथे लावायला बघ लांब हाय सगळं काही टेन्शन नाही पाऊस आल्यानंतर लावायचा पाऊस आल्यानंतर घेऊ लगेच दुसरं पण येत नाही इकडे लावायला आता दुसरं पण येत नाही आपल्याला रेडी करून ठेवायला पाहिजे वेल मासे पकडण्याची जागा बघून आलो पण पाऊस नसल्यामुळे त्या मासे पकडता आले नाही त्यामुळे आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो भेटू पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये